आणि तुम्ही प्रकाश सती आराम नवे भीतर बसका राम बाहेर जोर पाऊस ಮತ್ತೆ बाहेर घरच्यात आहे ना भितरी बसका म्हणून आराम म्हणून मक्का म्हणारे आमगे ते मिगेल पूतो सून कामावत्तती चरडू स्कूलावत्तती हा भंगा बसल्या दलरी जोर गुडगुमिंच पाऊस येताना कसं पण हुनहुनाची तळलेले चिक्के ती मीठ लायक असेल खाऊ का म्हण दिसता नव्हे कसा करचे माका रांदप करची मला नज्ज खाऊची मला प्रीती मिगेल सुन्ने का रांदप करचक नज्ज खाऊची ती तितलींची तशी दावनु आमगे ते कसने संकट मेळना मिगेल सुन्ने नेवच वेळ दल्लो कशी पुणी उपाय हरी तिच्चिके मोग दाखवनु कसने पुणी करून खाऊ का हमें ओ माई एकली बसलींत मो चरडो खई सती आताचिके ಹೊಳವದಲ್ म्हणो खेळच्या बाहेर चमकलींत गो बैस गो गायना हावेतना पावसाचिके तिंबली माई आंग प्रवाल्लीदल्ल हातपाय तोंडून ड्रेस चेंज करून मागिरी चा करता हन्नी बसलींते ऑफिसाच काम करताची हो गज्जोयला गो मक कळलेले ना गो हा सोहाड ना माई हाव वग्गी हातपाय तोंड धुवून येता ड्रेस केदने चेंज करत म्हणदल्ला माका हा ड्रेस चेंज करी येता नाही गो आजी चा करताना हुन कसने पुणी एक तळी येत असेल गो आता दाणीदಲ್ಲ ರೀ मागे जेवणा पुणी कसने कर गो चांगलं री ऐकनातल्यावरी वत्त पळती कितना पळेलरी खवचे हे सुळार निकने गोतना थोडे वेळानंतर गायना तू केलेल चा मात्र फर्स्ट क्लास असेल गो त्या जोट्टू त्या निप्पटच पळे भारी रुची दल गो मका दलरी रात्री कसने पण एक स्पेशल कर गो त्याला तोळचदाईन दलरी कैली भज्जील दलरी अड्ना गो कसने पुणी खाऊ का म्हणा आशिदत गो हो आरामर बैसून सोळमू रांदप किती वेळा करता कलचे असं डाळी ताय बिनसा करी कुकरांत सीत करता मागिरी बसता आरामारी रानपा विषय कळवे म्हणली कालचे डाळी ताय बिनसा उपकरी हे सोननी कसने कोर्चदाय नाही का माकई पुरो दत्त माई ऑफिसांतही काम कर का घरांतही कर का हावे जीव नवे तू सांगची का संग हाव कसने कर ना म्हणवे करचे कालार पूरा केला गो आता हाव आराम रसचे तू कोण का हाव ना म्हणतवे माई आज इतकी कुडवाना तकाची बसल्या हंगा तुका कोरचे दौच केदन सांग दिवस एक नाही त्याला एक न्यावा नसता कसं नाही कर ना तुम्ही सांगील म्हणके मस्त व्हरायटी नाही दिलं रे थोडे पुणी करत नव्हे तुमको उपासी काय घालना नव्हे मक को फडनक गायना हावे होटला दुकान खाण अंगडी दुकान दिनसी सामान ರಂದೆಕಾಯಿ ಮಕ್ ಮೇಕಪ್ ಸೆಟ್ ಸ್ವಲ್ಪ ಹಡೆಲ್ಲ ಕೋಪ್ಕೆತ್ ಹಡೆಲ್ಲ ಮಾಯಿ तूंची एकली बुद्धंती म्हणके उरलो नाका दुधिया खतखत करी म्हण सांगला री कालचे पेचे ರಂದೆ प्र खतखत हडोंदा वर्ताने वे सूर दलवे खाना पिरपिरी तप्पील कैलीर गालेल पनपळे म्हणके चुर्र चुर्र म्हण शब्द कोर नाका लायक पूगे इल्ले पिठाचे मुष्टी पळे म्हणके मोवाळ दावनास तुक खई कळते हैं पुरा पेडा वणशी बसता उंडीशी उडता चिके कसने सांगला री मुसुंडो पुरीशी फुकता उठेलार बसलार पद पद संगपशी पदर पदर चपाती करूयात मो बंस खाऊच्या की का चान्स पण दित्त गो तुमको दोग जण कसं दल्ला आईली दिरसाल मिरसांग आवसू पतळी पीठात लयता दूव चूर्ण घालून सिज्जयता पूरा बरी उत्रांतूची पतळी दुद्धळी सुर्नळी तवसळी माक कसनी ना हाव केदनाई विली विली आज कसं दल्ला ना मग तुका तू बोमरचे रोड आता ऐकतसा तीन इडली इतलं होडीना कोळंबे कशी बज्जूच म्हणून मक्का शिकून देती ही हाव चटणी खालतीतले तू पोळ खायनी
सुनने लगदा केल मनके मिगेल वे दरबार करू येऊ नका सून मळरी गट्टी सूरनु अप्पळर खुर्जु कत्ता आणि नाती करबेवा पत्ती पण्णा मनके परपरता कसले कशी बोमर्तसनಮ್ಮ आईलो सुकाल ಶುಂಠಿ ನಿಮೀರಿ ದಾಡೋನು ಪಾನಕ್ ಪೋನ್ ಪಿಯು ಕಮಣ ಆಶಿದತ್ ಮಕ್ಕ ಸಂಗ್ಲಾರ್ ಮಕ್ ಮೆಳ್ತ್ವೆ ಹಂಗ ಕೆದ್ನಕಿ ಅಪ್ರಪಾಯ ಕರ್ತ ಕಶಿ ಅಸ್ತತೆ जिब्बे लग्गना ताळ तिंबना हे घरांतू हांव तुगेल मोगाच नवेनम्मा आज मिगेल वैर वरे कोप्त कसले का चढ उल्ला नका नो तुगेल वैर कोपल म्हणरी तुगेल हात पाय मुळ्ळल म्हणके चक्कुली म्हणून खत्ताव कसं तुमगेल गलाटो सर्वरी ಆಫೀಸ ಕಮನ್ ಮಕ್ ಮತ್ತಿ ಹುಂದಲ್ಲ ಹಂಗ तुमगेल ಕರ್ವಿಂಗಡ मत्ती हुंदಲ್ಲವೇ ತುಕಾ भितरी बेतकर नारलस सोई कंतुनु करकरी मसोल वट्टुनु सपूर पियाव कोच्चोनु बरसुनु सम त्यालगाल्नो चरचरी सन्ना पड़ बज्जुन हाडी आज अम्मा कसंदಲ್ಲ ಗೋ मत्ती हुंदಲ್ಲ म्हणरी मत्तेरी सन्ना पड़ बज्जुंदी म्हणतस मगो आज तुमगे लम्मक कसं की राव रिगला की म्हणू किती चंद कंस होता सत्पळया भैले लुत्रा कशी हस्त पळे हा पुणसा पान विंदिल म्हणके 3 हक विंडून दवरन घेतला हो तिगेल हत्ता बिता वेल खोट्टदಲ್ಲ आज तू कसंदಲ್ಲ अम्मा कसले कशी उलयता दंतेर पिಳ್ಳल शवैशी मिगेल दुःख सूत शी बाहेर येतस पूत दल्लेलेक औसल गोळ ऐकून गोडी बजे हांड्यू का म्हण पळेत की पळ बेजार कोंगे नगो अम्मा पाऊस सोळ मगिरी तू कसने पुणी हाण दित्ता दैत्वे एक दोन्ही आयटम हाण देऊन मग खुशी करचक साथ दिनार आहे आणि तू कसकसन हाण देऊ का गो सापरा हाव सांगता राबना सांग आमगेला नमक कोप देवांचा कोडबाळे हास हडचा खाशाळे पडपड रब्बचक पुटी सगळे हजट्टू एक लॉल पत्राडो हुना अंबाडो गोडा सुक्रुंडो इतु दिलर पाऊतवे आणि कसं दाऊ कमलरी गुलगुली गल्ला गुल्ला फोडी वटवट वंटा कणगा सांट कटकट दंत कराते खूट नंका केवका तल्लल घाटो हुनसी त्वाडी जीड मिरे कडी हप्पोळनी वोडी मगिरियना तू हाडी तुकडी जिलेबियनी पापडी जावणा ಒಟ್ಟು ಜಿಲೇಬಿಯನಿ ಪಾಪಡಿವೆ ತಾ ಜಾವಣಾಕ್ ನೀ चावट्टू चंबूरो चक्कुलेनी खारो आहाहा मिगेल नाती मका कितले लायकोन अर्थ करून घेतल्या वाव इतला आयटम पूर मका हा नमा इतला आयटम पूरवे हा पूरो आमणीन 1-2-3 आयटमची के उणे सांगला असं हॉडना अथवा डाएट करका म्हणलेकला तशी रावनु इतले पूरो केदन करता ती आणि के आयटम असेलवे कसला बता फ्रूट सलाड थंड आईस्क्रीम बीडा गोली सोडा जिरवणी क्याणे हे पुरा अस्कासिले असोडी हॉडना इतले केदन कोण दिते तू तुक्को करचे दांडलरी अन्नला नी अम्मल हेल्प गे अनमा बदल कोण देऊ कवे आणि तू फटी संगिलवे हा इतले दिगल इष्ट कसले संगिल म्हणरी हे ऐकून तू खुशी दत्ता मिगेल वेरी तुक भारी मोगस कोमणी इतले सांगले ना उपता कोण दिन दलरी होण ना तुक मिगेल वेरी इतले पीतेस म्हण कळले म्हणू तू न तरक्त म्हण लेक्किले तापुरा असो हे पुरा केदन कोण दित म्हण सांग हाव फाय सकाळी तन्नीक पीनशी बसता हा